पोलीस स्टेशन भाग्यनगर हद्दीमध्ये एक महिला तक्रारदार आहे. त्या ज्या विक्टीम आहेत त्यांच्या आई आहेत. तर जे विक्टीम आहे मुलगी ती 12 वर्षाची आहे. तर त्यांना तुझ्या पोटात दुखायला लागलं आहे का असं म्हणून, कुठं दुखतंय म्हणून वाईट हेतून आणि वाईट उद्देशानं त्या 12 वर्षाच्या मुलीला जवळीक साधून पोटाला वगैरे म्हणजे नको त्या ठिकाणी हात लावून टच करून त्या मुलीच्या भावना दुखवून विनयभंग केला, अशा स्वरूपाची तक्रार त्या मुलीच्या आईने भाग्यनगर पोलीस स्टेशनला दिली. त्याच्यावरून भाग्यनगर पोलीस स्टेशन काल गुन्हा रजिस्टर नंबर 83/22 कलम 354 आणि बाललैंगिक संरक्षण अधिनियम कलम 8 आणि 12 यानुसार गुन्हा दाखल झालेला आहे. सदरचा गुन्हा गंभीर असल्यामुळं आम्ही स्वतः आणि पोलीस निरीक्षक श्री सुधाकरराव आडे यांनी भेट दिलेली आहे. आरोपीचं नाव सतीश मनोहरराव नरगळे आहे, जे यशनगरी 2 मध्ये राहतात. त्यांना काल रात्रीच आडे साहेबांनी तातडीनं अटक केलेली आहे. ह्या गुन्ह्याचा तपास श्री विशाल भोसले साहेब पोलीस निरीक्षक भाग्यनगर हे करत आहेत. ते अत्युत्तम तपास करत आहेत. आरोपीला अटक केल्यामुळं त्यातलं गुन्ह्यात बराचसा न्याय मिळालेला आहे. तरी पण आम्ही स्वतः आणि PI आडेसाहेब हे स्वतः त्या गुन्ह्याच्या तपासावर बारकाईने लक्ष देऊन तो गुन्हा तात्काळ कोर्टात जाऊन तात्काळ त्याचा निकाल लावून कमीत कमी वेळात आरोपीला कशी शिक्षा होईल या दृष्टीनं आम्ही कागदपत्र तयार करून दोषावर दाखल करून कोर्टात ते सदर लवकरात लवकर केस निकालासाठी आणत आहोत.